Good morning, students. Good morning. So, today we are going to see glyco. So, today we are going to see glyco. Okay, see here. Glycolysis. Glycolysis. Glycolysis ही एक काय आहे? ही एक काय आहे? प्रोसेस आहे. काय आहे? प्रोसेस आहे. हो की नाही? आता सकाळी तुम्ही चहा घेतला? घेतला. हो की नाही? ब्रेड खाल्ला? खाल्ला. मग ब्रेड खाल्ला नंतर मग काय होतं, तुम्हाला थोड्या वेळाने भूक लागते. भूक लागल्यानंतर मग तुम्ही काय करता? जेवण करता दुपारचं. बरं, दुपारचं जेवण झालं की मग पुन्हा संध्याकाळ तर होतेच. मग संध्याकाळी पण काय करता? जेवण करता. मग हे जे खाल्लेलं जेवण आहे याचं नेमकं होतं काय? आणि आपल्याला जी एनर्जी भेटते ती कशी भेटते? तर ज्याच्यातनं एनर्जी भेटते, जी काही बायोलॉजिकल प्रोसेस आहे त्या प्रोसेसमध्ये ग्लायकोलिसिस म्हणजे ग्लुकोजचं ब्रेकिंग डाऊन होतं. म्हणजे आपण जे जेवण केलेलं आहे ते कोणत्या फॉर्ममध्ये असतं? इन द फॉर्म ऑफ कार्बोहायड्रेट. कोणत्या फॉर्ममध्ये असतं? In the form of carbohydrate. कार्बोहायड्रेट्स, लिपिड्स आणि फॅट्स या फॉर्ममध्ये. मग त्याचं काय होतं? ब्रेकिंग डाऊन होतं. ब्रेकिंग डाऊन झालं की मग आपल्याला ब्रेकिंग डाऊन होतं म्हणजे काय? बारीक तुकडे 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 होतात आणि त्या रिॲक्शनमध्ये, त्या बायोलॉजिकल रिॲक्शनमध्ये आपल्याला काय भेटतं? एनर्जी मिळते. ठीक आहे. मग ती एनर्जी जी मिळते ती जी प्रोसेस आहे ग्लुकोज मॉलिक्यूलपासनं आपल्याला ती एनर्जी मिळते आणि त्याचं ब्रेकिंग डाऊन होतं. तर ती आपण आता काय बघूया? रिॲक्शन बघूया की नेमकं काय होतं ते. Cytosol of the cells. First, we will have an overview about this process and then we will study about the various reactions involved. In glycolysis, one molecule of glucose, which is a 6-carbon compound, is broken down into 2 molecules of pyruvate, which is a 3-carbon. आता लक्षात घ्यायचं हां. तुमच्या बुकमध्ये राईट डाऊन करा. बुकमध्ये राईट डाऊन करा. ग्लुकोज म्हणजे काय रे? 6 मॉलिक्युल्स ऑफ काय आहे? कार्बन कंपाऊंड. ग्लुकोज म्हणजे काय रे? 6 मॉलिक्युल्स ऑफ काय आहे? कार्बन कंपाऊंड. Six molecules of carbon कंपाऊंड. 6 मॉलिक्युल्स ऑफ काय आहे? कार्बन कंपाऊंड आहे. सी हिअर ग्लुकोज 6 6 म्हणजे नेमकं काय रे? की यस 6 कार्बन. 6 म्हणजे काय? 6 कार्बन. ग्लुकोज हा मॉलिक्यूल कशाने बनलेला आहे? 6 carbon. 6 कार्बन ॲटमनी बनलेला आहे. बघूया मग आता त्याच्यामध्ये काय होतं पुढे. त्याचं काय होतं? ब्रेकिंग डाऊन झालं की मग बघूया आपण काय बनतो आता तिथे. हां,
carbon compound, and in this conversion, energy is released in the form of ATP. So we will have an overview about this process, and then we will study about the various reactions involved. बरं ठीक आहे. आता पुन्हा एकदा आपण काय करूया, ओव्हरव्ह्यू घेऊया. काय ग्लायकोलिसिस ही एक काय आहे, बायोलॉजिकल प्रोसेस आहे. ओके. ग्लायको स्टँड्स फॉर काय आहे सांगा मला. ग्लुकोज प्लस ग्लुकोज ब्रेकिंग डाऊन. ब्रेकिंग डाऊन. ग्लायकोलिसिस म्हणजे काय, ग्लुकोज ब्रेकिंग डाऊन. सो राईट डाऊन बी फास्ट. ग्लुकोज ब्रेकिंग डाऊन. ग्लायको आणि लिसिस, ग्लुकोज ब्रेकिंग डाऊन. ग्लुकोज ब्रेकिंग डाऊन. ग्लुकोज ब्रेकिंग डाऊन. ग्लुकोज ब्रेकिंग डाऊन लिहिलं का. मग आता ग्लुकोज आणि ही रिॲक्शन कुठे होते सांगा मला. सायटोसॉल आहे ना, सायटोसॉल. ओव्हरव्ह्यू रिॲक्शन. ठीक आहे. सायटोप्लाझममध्ये हे होते ही रिॲक्शन. कुठे होते, सायटोप्लाझममध्ये होते. In glycolysis, one molecule of glucose, which is a 6-carbon compound, is broken down into 2 molecules of pyruvate, which is a 3-carbon compound. आता लक्षात घ्या हां. काय आहे की ग्लुकोज किती आहे, 6 कार्बन कंटेनिंग कंपाऊंड आहे. आणि तो कशामध्ये कन्वर्ट होते, टू टू पायरुवेट. टू पायरुवेट म्हणजे याचे कार्बन कंपाऊंड किती येतील, 3. जसं की आता बघा हां, ग्लुकोजचे काय होत आहेत, तुकडे होत आहेत. इथे काय झाला, C6 झाला. तिकडे काय झाला, हां 3,6 म्हणजे काय होणार आहे. So see here, this is a glucose molecule that is 6 carbon content. Okay. And this one is the pyruvate. Pyruvate म्हणजे काय रे, 3. इथे काय केलेलं आहे, 3 कार्बन कंटेनिंग कंपाऊंड आहे, है ना, मॉलिक्यूल तयार होते. ठीक In आहे. this conversion, energy is released in the form of ATP and NADH. सो राईट इन युअर नोटबुक. काय लिहिणार, ग्लुकोज C6 लिहिणार आणि नंतर पायरुवेट काय होतोय रे, 3,6 होतोय. पायरुवेट काय होतंय इथे, 3,6 पायरुवेट होत आहे. किती होत आहे पायरुवेट, याचं ब्रेकिंग डाऊन होतं. ब्रेकिंग डाऊन होतं म्हणजे नेमकं काय होतं, तुकडे तुकडे होतात. तुकडे तुकडे कोणाचे होतात, ग्लुकोजचे. हे सर्व कशासाठी सुरू आहे, आणि एनर्जी कशासाठी पाहिजे आपल्याला, नेमकं वर्क डन करण्यासाठी, आपलं शरीर सुरळीत चालण्यासाठी, शरीराच्या सगळ्या प्रोसेस ह्या व्यवस्थित चालू राहण्यासाठी. ओके. देन मूव नेक्स्ट वन इज द हॅव रिटर्न. राईट केलं का, हे सर्व लिहिलं का, इकडे एनर्जीपर्यंत लिहिलं. पेनाने व्यवस्थित छान लिहायचं. पेनाने व्यवस्थित छान लिहायचं. ओके. देन मूव नेक्स्ट वन. The pyruvate formed is further utilized in various energy producing pathways. सो नेक्स्ट वन हां. आता काय आहे की पायरुवेट, हा जो पायरुवेट तयार होतोय ना, पायरुवेट, रीड आफ्टर मी. पायरुवेट फॉर द मेटाबॉलाइज्ड इन एनर्जी पाथवे. म्हणजे अजून दुसरे एनर्जी पाथवेमध्ये हा जो पायरुवेट आहे, हा या पायरुवेटचा काय होतो, यूज केला जातो. त्याचा तिकडे काय होतं, ब्रेकिंग डाऊन वगैरे होतं. ठीक आहे. इथून एवढं समजलं. आता पहिला प्रश्न, ग्लुकोजचे किती मॉलिक्युल्स आहेत सांगा मला. सॉरी, ग्लुकोजचे ॲटम किती आहेत, C6. पायरुवेटचे किती आहेत, 3C. 3C. C स्टँड्स फॉर हिअर कार्बन. 3 स्टँड्स फॉर हिअर कार्बन. ओके. ग्लुकोजचं इथे काय होतं हे सांगा मला. तुकड्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये, काय म्हणतात, ब्रेकिंग डाऊन. काय म्हणतात, काय होत आहे, ब्रेकिंग डाऊन. इथे काय होत आहे, ब्रेकिंग डाऊन. ग्लुकोजचे तुकडे झाले की काय मिळत आहे, पायरुवेट. किती कार्बन ॲटम आहे, 3C. 3C म्हणजे 3 कार्बन ॲटम आहे. किती आहे, 3 कार्बन.
देन सी हियर, दिस इज अ व्हॉट, एनर्जी, है ना. इथे काय तयार होत आहे, एनर्जी. आणि एनर्जी कोणत्या फॉर्ममध्ये तयार होते, ATP. आता ATP म्हणजे काय रे, तर लिहून घ्या. ATP म्हणजे ॲडेनोसाइन ट्रायफॉस्फेट. राईट डाऊन ATP. ॲडेनोसाइन, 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 ADE, नो, NOSINE, ॲडेनोसाइन TRI, ट्राय. आणि फॉस्फेट, ट्राय, ट्राय फॉस्फेट, ॲडेनोसाइन ट्रायफॉस्फेट. बरं, आता इथे ट्रायचं मिनिंग सांगा बरं मला काय असेल. ट्राय म्हणजे नेमकं काय, काय असू शकतं. हां, प्रयत्न सांगितलं का, काय सांगितलं आठवा. ट्राय म्हणजे काय आहे, 3 आहे. म्हणजे इथे बघा हां, आता हा जो फॉस्फेट दिसतो, फॉस्फेट किती असणार, फॉस्फेटचे मॉलिक्यूल 3 असणार. किती असणार, 3. ॲडेनोसाइन ट्राय फॉस्फेट. आणि इथे काय, NADH, काय आहे, NADH. आता मला सांगा, आपण काय करूया, पहिले NADHचं लॉंग फॉर्म लिहून घेऊया. घ्या लिहून. NADH, NADH है ना. निकोटीन, निकोटिनामाइड, निकोटिनामाइड, अमाइड, डायहाइड्रोजिनेज, अमाइड, डायहाइड्रोजिनेज, निकोटीन अमाइड डायहाइड्रोजिनेज. म्हणजे निकोटीन अमाइड डायहाइड्रोजिनेज. बी फास्ट, 3 of you, be fast. Done. Okay, then next. जिनेज, GNESE, जिनेज. म्हणजे हा एन्झाईम आहे, डिहायड्रोजिनेज. ओके, सॉरी, जिनेज नाही लागणार इथे, डायहायड्रोजन लागेल फक्त. ओके, एन्झाईम मध्ये हा that produces more energy. CL. हे कशासाठी होत आहे रे, सगळं लक्षात ठेवा, एनर्जीसाठी. आणि एनर्जी कशासाठी आहे, शरीरामध्ये सगळ्या ज्या काही प्रोसेस आहेत, ग्लायकोलिसिस, देन व्हॉट, सॉरी, हाऊ मेनी प्रोसेस इज देअर, विचार दे. सर्क्युलेटरी, देन रिस्पिरेटरी, देन एक्सक्रेटरी, then control processes, है ना. last lecture we have seen, last yesterday lecture we have seen living processes, circulatory system, yes, circulatory system, then respiratory system, then control system, yes, control system, and the excretory, yes, digestive system, then excretory system is also okay. So all these processes, या सगळ्या प्रोसेसेस आहेत. या प्रोसेसेससाठी कुणाची गरज आहे रे, एनर्जीची. आणि ती एनर्जी आपल्याला कशी मिळत आहे बघितलं तुम्ही. ग्लुकोज काय आहे, C6 आहे. ग्लुकोजचा काय होतो, 3C होतो. आणि हे ब्रेकिंग डाऊन होत असताना ATP मॉलिक्यूल. आता लक्षात ठेवायचं, ATPला विसरायचं नाही, है ना. एक दिवस आता काय म्हणणार, प्रथमच्या नावाने, प्रथमला म्हणायच्या ऐवजी हा काय म्हणेल, कृष्णा काय म्हणेल, याला ATPच म्हणेल का. हां, ॲडेनोसाइन ट्राय फॉस्फेट, ॲडेनोसाइन ट्रायफॉस्फेट का, कारण मग लक्षात ठेवण्यासाठी. ओके, आता हा तुझा मित्र आहे, याचं नाव काय आहे, प्रथम. पण याला आज प्रथम म्हणायचंच नाही, याला तू काय म्हणशील आज, ATP. इकडे ये, ATP तिकडे जा, हो की नाही. म्हणजे मग काय लक्षात राहील तुझं, ATP म्हणजे काय, ॲडेनोसाइन ट्रायफॉस्फेट. चला बघूया पुढे काय होतं ग्लायकोलिसिसमध्ये ते. The process of glycolysis takes place in 2 phases. In the first phase, the glucose is first converted into 2 molecules of glyceraldehyde 3-phosphate. लिहून घ्या आता.
सेम असेच डायग्राम काढायची, सर्कल काढायचं, मध्ये लिहायचं ग्लायकोलिसिस. आता पुन्हा एकदा तुम्हाला प्रश्न विचारते. सी हिअर व्हॉट इज अ ग्लायको अँड व्हॉट इज अ लिसिस? ग्लायको स्टँड्स फॉर हिअर Glucose. yes, and what stands for lysis? Yes, प्रथम यू. लिसिस स्टँड्स फॉर, लिसिस म्हणजे काय आहे? लिसिस म्हणजे काय आहे? Breakdown. Breakdown. ब्रेकिंग डाऊन. येस, Breaking कीप इन down. माइंड. ग्लायकोलिसिस है ना, ग्लुकोजचे या प्रोसेसमध्ये काय होत आहे? ग्लुकोजचे तुकडे तुकडे होत आहेत. कशासाठी? एनर्जी मिळण्यासाठी. आलं लक्षात? ठीक आहे, पुढे घ्या. आता फर्स्ट फेज इज ग्लुकोज, देन ग्लुकोज ग्लायको ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट. ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट. Uses energy instead of producing it. In the second phase, the glyceraldehyde 3-phosphate is converted in ओके, आता इकडे लक्ष द्या. हां, पहिल्या फेजमध्ये काय होतं? ग्लुकोज आहे. ग्लुकोज टू काय तयार होतं इथे? ग्लिसेरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट. काय तयार होतोय? Glycerol. ग्लिसेरॉल Glycerol. डिहाइड Dihyde. 3 फॉस्फेट. 3 Phosphate. phosphate. ग्लिसेरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट. Glyceride. ग्लिसेरॉल Glycerol. Phosphate. डिहाइड Dihyde. 3 फॉस्फेट याच्यामध्ये तयार होतो. म्हणजे फर्स्ट फेजमध्ये काय होतं? ग्लुकोज टू ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट तयार होतो. आणि सेकंड फेजमध्ये बघूया काय होते ते. ओके, do pyruvate, and it is in the आत- second phase energy is इथे बघा. आता सेकंड फेजमध्ये काय होते? ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट झाला आणि नंतर कोण होतंय? पायरुवेट, है ना. सेकंड, पहिल्या फेजमध्ये काय होतं? ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट झाला आणि दुसऱ्या फेजमध्ये
हां पायरुवेट तयार होतोय. ठीक आहे, बघूया आता नेमकं काय actually होतं. produced. Now let's look at the various reactions involved in the glycolysis. सो राईट डाऊन. हे लिहून घेतलं का रे तुम्ही? फेजेस लिहून घेतल्या, लिहून घ्या पटकन. सेकंड फेजमध्ये काय होतं? सेकंड फेजमध्ये काय होतं लिहून घेतलं का? सेकंड फेजमध्ये काय होतं लिहिलं का? घेतलं का लिहून हे? फर्स्ट फेजमध्ये काय आहे? इकडे बघा हां, इथे फर्स्ट फेजमध्ये काय आहे? ग्लुकोज टू ग्लिसरॉल्डिहाइड आहे. ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट आहे आणि सेकंड फेजमध्ये ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट टू वॉट? पायरुवेट है ना. काय आहे? पायरुवेट आहे. देन मूव नेक्स्ट वन. Is actually produced. Now let's look at the various reactions involved in the glycolysis. सो राईट डाऊन. आता आपण काय बघूया? ग्लायकोलिसिस रिॲक्शन. गिव्ह द हेडलाईन. ग्लायकोलिसिस रिॲक्शन. हेडलाईन द्या नोटबुकमध्ये. हेडलाईन द्या ग्लायकोलिसिस रिॲक्शन. ग्लायकोलिसिस रिॲक्शन. ग्लायकोलिसिस रिॲक्शन दिली का रे हेडलाईन? ठीक आहे, त्याच्यामध्ये लिहा आता. Begins with a molecule of glucose that enters the cytosol, and the first reaction that takes place is conversion of glucose to glucose 6 phosphate. आता बघा पहिलं काय आहे? ग्लुकोज आहे आणि ग्लुकोज टू 6 फॉस्फेट तयार. म्हणजे काय? आता या ग्लुकोज मॉलिक्युलचे काय तुकडे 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 व्हायला सुरुवात होती. आता हे लिहून घ्या पटकन. ग्लुकोज काढायचा, न्यू पेजवर सुरुवात करायची. रिॲक्शन कशी? 10 स्टेप रिॲक्शन आहे. याच्या अशा 10 स्टेप्स येणार आहेत. तर न्यू पेजवर काय करायचं? सुरुवात करायची. न्यू पेजवर काय करायची? सुरुवात करायची. ठीक आहे, लिहा तिथे. पट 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 लिहायला सुरुवात करायची. ग्लुकोज 6 फॉस्फेट. ठीक आहे, झालं लिहिलं. येस. देन नेक्स्ट वन इज The enzyme that catalyzes this reaction is called hexokinase. The word hexo means 6, denoting the 6 carbon compound glucose, and the kinases are a group of enzymes that catalyze the phosphorylation reactions. So the enzyme hexokinase transfers a molecule of phosphate from ATP to glucose and converts glucose to glucose 6 phosphate. आता बघा इथे काय होतंय? हा एक्झोकायनेज आहे. हेक्झा मी म्हटलं ना. सियर मोनो डाय ट्राय टेट्रा पेंटा अँड हेक्झा. हेक्झा मीन्स व्हॉट? 6 काय आहेत? 6 हेक्झोज म्हणजे काय आहे? 6 मॉलिक्युल्स. कुणाचे? फॉस्फोरिलेशन. इकडे बघा हां. कायनेजेस म्हणजे इथे काय होतं? फॉस्फोरिलेशन रिॲक्शन होते.
ASE जिथे लागेल, हां, ASE जिथे लागेल हा काय असतो? एन्झाईम असतो. कोण असतो? एन्झाईम. म्हणजे एक्झोकायनेज कोण आहे? एन्झाईम आहे. लक्षात घ्या, एखादी रिॲक्शन सेलमध्ये होत असेल तर तो बायोलॉजिकल कॅटलिस्ट हा काय करतो? त्या रिॲक्शन घडवून आणतो. त्यालाच काय म्हणतात? एन्झाईम म्हणतात. आणि ग्लुकोजचं ब्रेकिंग डाऊन ग्लुकोज 6 फॉस्फेटमध्ये होतं. म्हणजे हा इथे एक एन्झाईम काम करतोय. या एन्झाईमचं नाव काय आहे? हेक्झोकायनेस. काय आहे? हेक्झोकायनेस. हे लिहून घेतलं असंच्या असं, पटकन लिहायचं, पटकन लिहून घ्यायचं. नोट्स म्हणजे नोट्स झाल्या पाहिजेत. यस. हँडरायटिंग छान काढायची, समजेल अशी काढायची हँडरायटिंग. ओके. फास्ट असो कशी असो, हँडरायटिंग छानच आली पाहिजे. ठीक आहे. देन मग आता इकडे बघा. हां, आता इथे बघा, मला इथे सांगा आता याचं लॉंग फॉर्म काय रे? ATPचं पटकन सांगायचं. कोण सांगते? साइन. येस, व्हेरी गुड. ॲडेनोसाइन ट्रायफॉस्फेट. ट्राय म्हणायचं नाही, त्याला काय म्हणायचं? ट्राय. ट्राय ट्राय TRI ट्राय ट्रायफॉस्फेट. आणि नंतर हा कोण झाला? आता बघा, हां, इथे D आलाय. हां, आता बघू तुम्ही याचं नाव करू शकता का? इथे कोण आलाय? D आलाय. ADP. आता ॲडेनोसाइन तर आहेच. ओके, मग D स्टँड्स फॉर काय असेल रे? डाय. व्हेरी गुड. डाय. आणि P स्टँड्स फॉर व्हॉट? फॉस्फेट. व्हेरी गुड. सो राईट डाऊन. राईट डाऊन इन फास्ट. म्हणजे ATP टू काय काय होत आहे? ATP टू ADP. ADP स्टँड्स फॉर हियर ॲडेनोसाइन डायफॉस्फेट. व्हॉट? Adenosine. Say after me. Adenosine diphosphate. Adenosine diphosphate. Okay, then move. Next one. Next one step is. In this reaction, ATP is converted into a molecule of ADP. Hence, it utilizes one molecule of ATP. Next, the glucose 6-phosphate is converted into its isomer, the fructose 6-phosphate, by the enzyme isomerase. See, write down next one reaction. म्हणजे आता बघा, इथपर्यंत झाला. इकडे बघा, ग्लुकोज 6-फॉस्फेट. ग्लुकोजला काय होतो? एक फॉस्फेट ग्रुप काय होतो? अटॅच होऊन जातो. मग त्याचा काय झाला? ग्लुकोज 6-फॉस्फेट झाला. मग इथे एक एन्झाईम येतो. कोण? आयसोमरेज. आयसोमरेज हा एन्झाईम आहे. हा रिॲक्शन घडून आणतो आणि त्याचं काय करतो? फ्रुक्टोज 6-फॉस्फेट करतो. आता आयसोमरेज म्हणजे काय? त्यामध्ये काय करतो? हा एन्झाईम येतो, फंक्शनल ग्रुप जो असतो की नाही त्याचा, तो चेंज करतो. एवढं काही तुम्हाला नाही आहे, पण तुम्ही एवढं काय लक्षात ठेवायचं? तुम्ही काय लक्षात ठेवायचं? इथे आयसोमरेज येतो आणि आयसोमरेज काय करतो? ग्लुकोजचा फ्रुक्टोज करतो. कोण करतो? फ्रुक्टोज 6-फॉस्फेट. ठीक आहे. आता बघा, हां, आपण आजारी पडलो की डॉक्टर काय म्हणतात? फळं खा, है ना? फळं खा म्हणतात. का म्हणतात रे फळं खा? एनर्जी. कारण डायरेक्ट इकडे बघा, ही 2 स्टेप रिॲक्शन होती की नाही? एक स्टेप काय होते? आणि एक लक्षात ठेवा, फळांमध्ये कोणतं असतं? ग्लुकोज फ्रुक्टोज असतं. फ्रुक्टोज, है ना? तिथे आपण कार्बोहायड्रेट घेतलं तर काय होईल? ग्लुकोज टू फ्रुक्टोज. अजून एक स्टेप होईल. पण जर का आपण डायरेक्ट फ्रुक्टोज घेतलं, है ना, मग एनर्जी कशी लागेल? कमी लागेल. पटकन आपल्याला एनर्जी भेटून जाईल की नाही? समजलं का? डॉक्टर फळं खा का म्हणतात? कारण ही काय? फ्रुक्टोज आहे. फ्रुक्टोजचं ब्रेकिंग डाऊन व्हायला काय करणार? इझी जाईल आपल्या शरीराला. आपल्याला थोडीशी काय लागेल? एनर्जी थोडीशी कमी लागेल. ठीक आहे. आणि आता इथे लक्ष द्या, याच्यावर प्रश्न विचारणार आहे. ग्लुकोज 6-फॉस्फेट टू फ्रुक्टोज 6-फॉस्फेट ही रिॲक्शन कॅटलाइज कोण करतं रे? आयसोमरेज. कोण करतं कॅटलाइज? आयसोमरेज हा काय करतो?
कॅटलाइज करतो. समजलं एवढं? हो. ठीक आहे. बरं, किती स्टेप बघितल्या? ग्लुकोज टू ग्लुकोज 6 फॉस्फेट आणि ग्लुकोज 6 फॉस्फेट टू काय बघितलं आपण? Fructose. फ्रुक्टोज. से आफ्टर मी फ्रुक्टोज. से आफ्टर मी. फ्रुक्टोज. आता फ्रुक्टोज ही जी ग्लुकोज आहे ही कशामध्ये सापडते? Fruits. फ्रुट्समध्ये. लक्षात ठेवायचं. फ्रूटमध्ये काय सापडतं? फ्रुक्टोज सापडतं. ओके. देन नेक्स्ट मूव. This is a simple rearrangement reaction. In the next step, the fructose 6 phosphate is converted. आता बघा, ह्या स्टेप बाय स्टेप लिहून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ना 10 स्टेप रिॲक्शन अशीच्या अशी एक्झाममध्ये लिहायची असते. ठीक आहे. आता बघा, इथे फ्रुक्टोज 6 फॉस्फेट तयार झाला. फ्रुक्टोज 6च्या नंतर कोण होतं रे? फ्रुक्टोज 1,6 बिस फॉस्फेट. कोण तयार होतोय? फ्रुक्टोज 1,6 बिस फॉस्फेट. आता याच्यामध्ये पण एक काय होईल? इथे कोण येईल सांगा मला? एन्झाईम. कोण येईल? एन्झाईम. आणि एन्झाईम काय आहे? बायो कॅटॅलिस्ट. कीप इन माइंड, एन्झाईम काय आहे? Biocatalyst. एन्झाईम काय आहे? Biocatalyst. एन्झाईम काय आहे? Biocatalyst. मग इथे आता बघूया कोणता एन्झाईम येतोय. ओके. Converted to fructose 1,6 bisphosphate. That is addition of another phosphate group at the first carbon of the fructose ring. This reaction is catalyzed by the enzyme phosphofructokinase. बघा आता, हा इथे कोणता एन्झाईम आला? फॉस्फो फ्रुक्टोकायनेज. फॉस्फो, से आफ्टर मी. Phosphofructokinase. Phosphofructokinase. फॉस्फोफ्रुक्टोकायनेज काय झाला? इथे एन्झाईम आला. ठीक आहे. हां, आता इकडे बघा, फ्रुक्टोज 6 फॉस्फेट टू फ्रुक्टोज 1,6 फॉस्फेट हा कोणी घडून आणला? या एन्झाईमने. हो की नाही? याचं नाव काय आहे? फॉस्फोफ्रुक्टोकायनेज. आणि एन्झाईम म्हणजे काय आहे? बायो कॅटॅलिस्ट आहे, जो की सेल आहे, लिव्हिंग सेल आहे. लिव्हिंग सेलमध्ये ज्या काही रिॲक्शन घडवून आणतो त्याला काय म्हणायचं? एन्झाईम. मग एक रिॲक्शन होते फ्रुक्टोज 6 फॉस्फेट टू काय होते? फ्रुक्टोज 1,6 फॉस्फेट. ही रिॲक्शन घडवून कोण आणतोय? फॉस्फोफ्रुक्टोकायनेज. कोण घडून आणतोय? Phosphofructokinase. कायनेज ही रिॲक्शन काय करत आहे? घडवून आणते. ठीक आहे. पुढे बघूया. Another kinase enzyme which transfers a हे लिहून घेतलं. एवढं लिहून घेतलं म्हणजे म्हणायची गरज नाही. पटकन पटपट पटपट त्याच्यासोबत लिहायचं. स्लाइड सोबत चालायचं पटपट. एका खाली एक व्यवस्थित लिहून घ्यायचं. रिॲक्शन छान आली पाहिजे. चला, लिहिलं का? पटकन राईट डाऊन करून घ्या. लिहिलं? फ्रुक्टो हेक्झोकायनेज कुठे लिहिला तू? हेक्झोकायनेज कुठे लिहिला? एन्झाईम लिहावं लागेल की नाही? का नाही लिहायचा? This reaction is catalyzed by the enzyme phosphofructokinase. Another So write down phosphofructokinase. फॉस्फोफ्रुक्टोकायनेज. लिहून घ्या व्यवस्थित. लिहिलं? आता नेक्स्ट बघूया पुढच्या स्टेपमध्ये काय होतं. kinase enzyme which transfers a group of phosphate from ATP to fructose 6 phosphate, and again ATP is converted into ADP. Hence another ATP is utilized in the reaction. Next, the fructose. बघा आता इथे काय होतंय? ATP टू ADP. ATP टू काय तयार होत आहे? ADP. ठीक आहे. हां, आणि ATP स्टँड्स फॉर हियर ATP. यस, बताओ क्या है ATP स्टँड्स फॉर? ATP म्हणजे
Adenosine triphosphate. येस व्हेरी गुड है ना. कौन बोल रहा है? एडेनोसाइन ट्रायफॉस्फेट. एडेनोसाइन ट्रायफॉस्फेट. आणि याचं काय नाव असेल मग, याला त्याचं फुल फॉर्म काय असेल? ॲडेनोसाइन ट्रायफॉस्फेट. ॲडेनोसाइन ट्रायफॉस्फेट येईल. ठीक आहे. आता पुढे बघूया. 1,6 bisphosphate is split into two molecules, the glyceraldehyde 3-phosphate and dihydroxyacetone phosphate. These both are 3 carbon compounds and the enzyme that catalyzes this reaction is called aldolase. These आता बघा हां, आपण कुठून कुठपर्यंत आलो? फ्रुक्टोज 1,6 फॉस्फेट. आपण कुठून कुठपर्यंत आलो? फ्रुक्टोज 1,6 बिसफॉस्फेट. आता पुन्हा ॲल्डोलेज हा काय आहे? एन्झाईम आहे. याची रिॲक्शन होते आणि ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट आणि डायहायड्रोॲसेटोन फॉस्फेट तयार होतो. ठीक आहे. एवढं लिहून घ्या. पटकन लिहायचं, पटपट लिहायचं. बघा आता इथे काय आहे? आल्डोलेज येतो आणि 2 रिॲक्शन करतात. आल्डोलेज काय आहे? एन्झाईम आहे. ग्लिसरॉल्डिहाइड 3 फॉस्फेट आणि हायड्रॉक्सीॲसेटोन फॉस्फेट हे 2 मॉलिक्युल्स इथे तयार होत आहेत. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. उद्या आपण पुन्हा पुढच्या ज्या काही रिॲक्शन्स आहेत त्या कंटिन्यू करणार आहोत. तर असंच आमच्यासोबत अभ्यास करत राहा. स्टे स्टडी विथ मी. ओके, बाय. बाय. Bye.